आपण करतोय मोदक। तर आज आपण एक वेगळे मोदक करू। इथे घेतलंय मी थोडंसं एक वाटी मोठी वाटी बेसन घेतलंय आणि याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये। आपण याला कमी गॅसवरच हलकंसं गरम करत तूप घालूया। तुपावर छान असं मंग भाजायचं, पण कमी गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला। इथे घेतलंय मी 1 चमचा तूप। आपण थोडं करून तूप घालणार आहोत त्याच्यामध्ये। हे असं आपलं छान बेसन पीठ भाजून झालेलं आहे। छान त्याचा सुगंध पण येतोय। झालंय आपलं हे बेसन भाजून। तर इथं घेतलंय मी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी असं एक मोठी वाटी भरून दूध घालणार आहे त्याच्यामध्ये। दूध आपण कमी घालू। असं आपलं दुधामध्ये एकत्र करून घेऊ मिश्रण। आणि इथंच आपण काय करणार आहोत, एक छोट्या वाटीमध्ये 2 चमचे दुधामध्ये मी 8-10 केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या। ते पण मी याने छान कलर येतो। याला असं एकत्र एकजीव करून घेऊ। उरलेलं दूध पण आपण याच्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे छान मऊ होईल। असं आपलं मिश्रण छान मऊ झालेलं आहे। आणि इथेच आपल्याला एक मोठी वाटी भरून जेवढं पीठ घेतलं होतं तेवढीच साखर घालायची। हे मोदक तसे खूप छान आणि खायला पण टेस्टी आणि करायला पण खूप सोपे। दिसायला तर खूपच छान दिसतं। हे असं आपलं हे छान मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि छान झाले आहे। तर आपण याला आता थोडं थंड करायला ठेवूया, नंतर मोदक बनवूया। तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू। असं मी सारण त्याच्यामध्ये थोडं गरम करून घेतलं आहे। घातलं आहे मी थोडं खोबरं, काजू, बदामाचे काप, थोडे चारोळी पण घेतली आहे। असं मी काढून घेतली। छोटा 1 चमचा विलायची पावडर टाकली आहे। आणि इथं मी घेतले 1 छोटा चमचा मिल्क पावडर। थोडं मिक्स करून घेते। हे असं आपलं मिक्स झालंय की आपण याच्यामध्ये थोडी पिठी साखर घालूया आपण। इथं घालते मी असे 2 चमचे पिठी साखर। हे अशी पिठी साखर सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊ। हे आपलं वरचं आवरण याचं खूप कलर कॉम्बिनेशन खूप छान होते। वरचा कलर पिवळा आणि आतमध्ये आपला हे असं पांढरं सारण आणि याची चव तर खूप छान लागते। खूप छान मोदक होतात हे, छान सिल्की दिसतात। असं आपण एकजीव करून घेतलं। त्याच्यामध्ये मी 2 चमचे दूध घालणार आहे याच्यामध्ये, म्हणजे हे असं एकजीव होतं। हे असं आपलं सारण एकजीव झालेलं आहे। तर याला मी असे ह्या साईजचे असे छोटे छोटे गोळे करते। आपण वेळेवरही असे गोळे तयार करून मोदकामध्ये भरू शकतो। मोदक तयार करते बघा आपला साचा। याच्या साहाय्याने आपण छान मोदक तयार करून घेऊ। छान आकार येतो आणि पटकन होतं। तर मी इथे हे असं साचा घेतला आहे। तिला मी थोडासा तुपाचा हात लावून घेते। तर इथं मी असं सारण याच्यामध्ये भरून, आणि याला आपलं हे सारण भरण्यासाठी
जागा करून घेते. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण इथं सारण भरून घेऊ शकतो. अशी मी थोडीशी जागा ठेवली आहे आणि इथं आपल्याला हे असं सारण भरायचं. सारण भरलं की याला थोडंसं खाली याचं मिश्रण लावायचं, थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे आपला आकार छान येतो मोदकाचा. किती छान आकार आल्याने, किती सुंदर दिसायला पण छान. तर मी आता याला बंद करून घेते. आता थोडेसे डेकोरेशनसाठी पिस्ता घेतलेले आहेत. आपण असे पिस्ता करून खूप सोपं येतं मोदक करायला. आपल्या घरातच असलेल्या साहित्याचं आपण पटकन मोदक बनवू शकतो. सारण कितीतरी प्रकारचे असे मोदक होतात. त्यामधलाच मी हा एक प्रकार केला आहे डाळीच्या पिठापासून. याचा कलर पण छान, वरचा पिवळा, आतमध्ये पांढरं सारण, खूप छान दिसतात हे मोदक. आणि आपण हे पीठ तुपावर भाजून घेतलं त्याच्यामुळे याची चव पण खूप छान होते. किती छान, किती सुंदर असा मोदक तयार होतो.